आता कॉल काय असतो आणि पुट काय असतो हे आपण पाहूया. अंडरलाईंग इथे लिहिलेलं आहे निफ्टी किंवा शेअर. अंडरलाईंग म्हणजे निफ्टीच्या ऑप्शनमध्ये जर आपण ट्रेडिंग करत असेल तर अंडरलाईंग निफ्टी आहे आणि शेअरच्या ऑप्शनमध्ये आपण जर ट्रेडिंग करत असेल तर अंडरलाईंग शेअर आहे. अंडरलाईंग म्हणजे ज्याच्यापासून ही कॉल आणि पुट डिराईव्ह होतात, याची किंमत काढली जाते, त्याला ऑप्शन्स बनलं जातं. हे म्हणजे याला खालच्याला अंडरलाईंग म्हणतात. आता अंडरलाईंगमध्ये थोडक्यात एक दुसरी गोष्ट आपण पाहूया. आपण जर ब्रेड घेतला तर ब्रेडचं मूळ काय आहे तर गहू. गव्हापासून मैदा बनतो, मैद्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट बनतात. एक ब्रेड बनतो, दुसरा टोस्ट बनतो, वेगवेगळे प्रोडक्ट बनतात. पण मूळ काय आहे तर गहू आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी गव्हाची प्राईस कशी असेल त्यावरती पुढचे प्रॉडक्टच्या प्राईस पण अवलंबून असतात. त्याप्रमाणे निफ्टीची प्राईस काय असेल त्यावरती ह्या पुट आणि कॉलच्या प्राईस सुद्धा मूव्ह होत असतात. म्हणून याला अंडरलाईन म्हणतात. जर आपण शेअरमध्ये ट्रेडिंग करत असेल तर या शेअरची किंमत काय आहे आणि त्याच्यावरून पुढच्या गोष्टीही याचा पुट आणि कॉल करतात. आता ज्या वेळेला मार्केट हे अंडरलाईन म्हणजे निफ्टी वर जात असते त्याला वर जातो त्याला कॉल म्हणतात आणि त्याच वेळेला ज्यावेळेला मार्केट खाली येतं त्यावेळेला खालची बाजू असते त्याला पुट म्हणतात. आता ही आपण आकडेवारीच्या किंवा नॉर्मली बाकीच्या प्रमाणे याच्या अगोदर आपणाला काही या ऑप्शन मार्केटमधील टर्म्स माहिती असल्या पाहिजे. म्हणजेच त्या कुठल्या प्रकारच्या तर स्पॉट काय, इन द मनी काय, आउट ऑफ मनी काय ह्या गोष्टी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये यापुढे पाहणार आहोत. हा आहे स्पॉट पहिली गोष्ट. आता जर मार्केट वर गेलं म्हणजे हा स्पॉट 16,000ला आहे आणि धरून चला की काही वेळामध्ये या स्पॉटची किंमत निफ्टीची किंमत 16,100 झाली. तर या ठिकाणी बघा ज्या वेळेला हा 16,000ला होता त्यावेळेला याची किंमत ₹341 होती. परंतु 100 पॉईंटनी हे मार्केट वर गेलं त्यावेळेला आहे 419 गेलेलं आहे. पण हे 100 पॉईंटनी वर गेलेलं नाही. म्हणजेच काय तर 341 441 गेलं पाहिजे असं नाही. ऑप्शनची प्राईस ही वेगवेगळ्या गोष्टीवरती अवलंबून असते. त्याला ग्रीक्स म्हणतात. आपण डू कोर्समध्ये ग्रीक्स पाहणार आहोत. त्या कशा वर्क करतात. परंतु हे बेसिक ऑप्शन कसा चालतो हे पाहण्यासाठी आपल्याला सांगा. जर तोच ऑप्शन वर जाताना हा 200 पॉईंट गेला वर म्हणजे 16,000 वरून 16,200 झाला तर ही 341ची किंमत ही 503 होईल आणि त्याचप्रमाणे 300 वरती गेला तरी ही 591 400 वरती गेला तर 600 आणि ज्याप्रमाणे ही प्राईस वर गेली. आता हा त्याचप्रमाणे जर तो खाली गेला तर त्याची प्राईस हा वर गेल्यानंतर इकडच्या ज्या प्राईस आहे ते कमी कमी होत जातात. सपोज या ठिकाणी हे झाले वर कसं जातात पाहिलं. आता पुट कसं चालतं हे पण आपण पाहू. द पुट ऑप्शन. पुट ऑप्शनमध्ये म्हणजे यामध्ये या ठिकाणी स्पॉट आहे. जर मार्केट खाली गेलं म्हणजे काय तर इथे 16,000 आहे हे 15,900 झालं. तर या ठिकाणी ही जी किंमत आहे ही काय किंमत आहे या ठिकाणी 341 होती ही 400 म्हणजे कॉलच्या अपोजिट पद्धतीने झाली 419 झाली. म्हणजे सपोज आपण एखादा पुट या ठिकाणी 16,000ला मार्केट असताना 341ला गेलं आणि तेच मार्केट 16,900ला म्हणजे खाली गेलं तर आपणाला त्यावेळेला याची प्राईस 419 अशी दिसेल. ही ह्या ज्या प्राईस आपल्याला शिकण्यासाठी टेंटेटिव्ह काय असतं याच्यासाठी आहे. हीच असेल असं नाही आहे. पण हे तुम्हाला समजण्यासाठी निवडलेलं आहे. आता या ठिकाणी जर मी हा ऑप्शन ₹341ला बाय केला म्हणजे पुट बाय केला आणि जर मार्केट खाली गेलं तर हा माझा फायदा होणार आहे. या दोन्हीमधला डिफरन्स. त्याच वेळेला धरून चला तो माझ्या विरुद्ध गेला तर हा माझा लॉस होणार आहे. हा
या बाजूला लॉस आहे, या बाजूला प्रॉफिट आहे. म्हणजे ज्या बाजूला ऑप्शन बाय करून जातो त्या बाजूचं प्रॉफिट असतं आणि त्याच्या एकमेकाच्या हे विरुद्ध असतं. हे असं नुसतं फक्त याच्यावरती संबंध नाही, प्रॅक्टिकली पाहिल्यानंतर, प्रॅक्टिकली अनुभव केल्यानंतर त्याचं आपल्याला ह्या गोष्टी समजणार आहेत. हे एवढं सोपं नाही आहे. जरी वाटत असलं सोपं पाहायला याला, तरी त्याला समजून घ्यायला, समजायला थोडा कालावधी लागणार आहे आणि म्हणून आपण सगळं प्रॅक्टिसमध्ये किंवा ह्याच्या वाचनामध्ये राहिलेलं पाहिजे आहे. आता आपण ज्यावेळेला मगाशी म्हणलं, की आपण काही टर्म्स, कंडिशन आपल्याला पाहिल्या पाहिजे. ATM, ॲट द मनी. ॲट द मनी म्हणजे स्पॉट प्राईस ज्या ठिकाणी आहे, त्यावेळेला ऑप्शनची जी प्राईस असते, ती स्पॉट प्राईस असते. त्यानंतर एक ITM, इन द मनी. इन द मनी म्हणजे त्याच्यामध्ये 2 प्रकारच्या व्हॅल्यू असतात. म्हणजेच एक त्याची स्वतःची व्हॅल्यू आणि एक टाईम व्हॅल्यू. तर त्या ठिकाणी या ATM म्हणतात. आउट ऑफ मनी म्हणजे ज्याच्यामध्ये पण दूरचा असतो. तिकडे मार्केट गेलेलं नसतं, पण तिकडे मार्केट जाण्याची शक्यता आहे, असं आपण म्हणतो. आउट ऑफ मनी म्हणजे त्याच्यामध्ये मनी नसतो, फक्त टाईम व्हॅल्यू असते. याच्यामध्ये 2 व्हॅल्यू असतात. एक इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि एक टाईम व्हॅल्यू. या 2 प्रकारच्या व्हॅल्यू या इन द मनीमध्ये असतात. हे फार महत्त्वाचं आहे, इन द मनी. कारण याच्यावरूनच आपण ऑप्शन बाय करताना कुठला ऑप्शन बाय करणार आहे, कुठला ऑप्शन सेल करणार आहे. एक बाय केला तर कुठला बाय करणार, एक सेल केला तर त्याच्याबरोबर कुठला सेल करणार, हे फार महत्त्वाचं आहे. नॉर्मली बाईंग अँड सेलिंग या दोन्ही गोष्टींमध्ये कुठल्या प्रकारचे ऑप्शन ॲट द मनी करायचा, आउट ऑफ मनी करायचा, का ATM करायचा, हे आपण ड्यू कोर्समध्ये पाहणार आहोत. ही आहे ऑप्शन चेन. ऑप्शन चेनमध्ये आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की काय आहे, हा पोर्शन जो आहे इथे दाखवलेला, हा ॲट द मनी आहे. म्हणजे हा स्ट्राईक 16,300 हा स्ट्राईक ॲट द मनी आहे. ज्याप्रमाणे आता हे मार्केट ॲट द मनी हा वरती इकडे वरती आहे, 16,200, 16,100 हे स्ट्राईक प्राईस आहे. आणि हे खालचे याला ऑप्शन चेन म्हणतात. ही ऑप्शन चेन कशी रीड करायची हे पुढच्या काळामध्ये आपल्याला समजेल. आणि याच्यामधलेच आउट ऑफ मनी आणि इन द मनी कुठले ऑप्शन असतात, तर ज्याच्यामध्ये व्हॅल्यू जास्त आहे ते सरळ सरळ आहे, इन द मनी आहे. आणि ज्याच्यामध्ये व्हॅल्यू कमी होत गेलेली, आता व्हॅल्यू कुठे आहे याच्यामध्ये, तर ही पहा इथे लिहिलेलं आहे LTP. LTPमध्ये या ऑप्शनची किंमत 93 आहे. इकडे 71 आहे, इकडे 54 आहे, इकडे 40 आहे. म्हणजे इकडे कमी, कमी, कमी म्हणजे ही काय आउट ऑफ मनी, ही आउट ऑफ मनी. परंतु याच पुट ऑप्शनची इकडे व्हॅल्यू वाढत गेलेली आहे. म्हणजे इकडे 129 आहे, इकडे 150 आहे, इकडे 187 आहे. ही म्हणजे ही अशी इकडे वाढत गेली, तर हा डीप इन द मनी होत गेला. आणि इकडल्या बाजूला डीप आउट ऑफ मनी म्हणतात. म्हणजे हा स्पॉटपासून ऑप्शन आहे कुठे, स्ट्राईक प्राईस आहे कुठे, हे यामधल्या गोष्टीला स्ट्राईक प्राईस म्हणतात. आणि मग आपण कुठला ऑप्शन बाय करायचा असतो, कुठला ऑप्शन सेल करायचा असतो, हे पुढच्या काळामध्ये पाहणार आहोत. बेसिकमध्ये आपण ऑप्शन चेन काय नसते, ऑप्शन चेन कशी रीड करायची असते, हे पुढे पाहू. आता एक ऑप्शनला एक्सपायरी डेट असते. म्हणजेच जसं आपण एखादा इन्शुरन्स घेतला, तर इन्शुरन्स हा ज्या कालावधीसाठी असतो, 1 महिन्याचा असू शकतो, 1 वर्षाचा असू शकतो, त्याप्रमाणे त्याची एक लास्ट डेट असते. त्याप्रमाणे या ऑप्शनची सुद्धा एक लास्ट डेट असते. त्यानंतर तो ऑप्शन संपुष्टात येतो. तर आपल्याकडे सध्या इंडियामध्ये 2 प्रकारचे ऑप्शन चालतात आणि ते काही ठराविक याच्यामध्येच चालतात. म्हणजे निफ्टी, बँक निफ्टी काही याच्यामध्येच हे विकली ऑप्शन चालतात आणि मंथली ऑप्शन काही स्टॉकमध्ये सुद्धा चालतात. निफ्टी, बँक निफ्टीमध्ये सुद्धा चालतात. तर त्या ऑप्शनची विकली ऑप्शनमध्ये प्रत्येक महिन्याच्या पहिल्या गुरुवारी, म्हणजे हा गुरुवार 7 तारखेला आहे, तर 7 तारखेला तो ऑप्शन संपतो.
म्हणजे तो चालू होतो आदल्या आठवड्यात. म्हणजे ह्या 7 तारखेला जर तो संपत असेल, तरी तो अगोदरच्याच म्हणजेच अगोदरच्या आठवड्यातल्या 8 तारखेला चालू झाला असला पाहिजे. त्याप्रमाणे ही 7, 14, 21 आणि 28 हे विकली ऑप्शन संपण्याचे. आता या ठिकाणी हा जो रेड पोर्शन दाखवलेला आहे, हा महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. या शेवटच्या गुरुवारी मंथली ऑप्शन संपुष्टात येतात. म्हणजे हे ट्रेडिंग होत नाही. आता याप्रमाणे हे एक्सपायरी डेट काय असते हे आपण पाहिलं, की त्या दिवसाला एक्सपायरी डेट म्हणलं जातं, ज्या दिवशी आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतं आणि किंवा घेतलेलं ऑप्शन काही झिरो होतात, काहीमध्ये प्रॉफिट मिळतं, त्या दिवशी तो ऑप्शन बंद होतो. त्याच्यानंतर पुढे तो त्याच्यामध्ये ट्रेडिंग होत नाही आणि म्हणून तो एक्सपायर होतो. याला एक्सपायरी म्हणतात. आता आपण याच्यामध्ये सर्वसाधारण बेसिकमध्ये ऑप्शन काय असतं, पुट म्हणजे काय, कॉल म्हणजे काय आणि काही टर्म्स पाहिले म्हणजे इन द मनी काय, ॲट द मनी काय, अंडरलाईन काय, स्ट्राईक प्राईस काय असतात. या ऑप्शनबद्दलच्या बेसिक गोष्टी या व्हिडिओमधून पाहिले हे जस्ट तोंड ओळख करून घेतलेली आहे. थोडक्यात हे समजणं आणि याचा तुम्ही ज्या वेळेला सतत प्रॅक्टिस कराल, सतत तुम्ही याच्यामध्ये राहाल, त्यावेळेला तुम्हाला हे जास्त अवघड वाटणार नाही. आता पाहिलं की वर जाणारी ही गोष्ट असते, त्याला आपण कॉल म्हणत असतो. खाली येणारी असते, त्याला पुट म्हणत असतो. कॉल बाय करता येतो, सेल करता येतो. पुट बाय करता येतं, सेल करता येतं. ॲट द मनी काय आहे, इन द मनी काय आहे, आउट ऑफ मनी काय आहे, या गोष्टीचा टर्मिनॉलॉजी, ऑप्शनची टर्मिनॉलॉजी आपण पाहिली आणि एक्सपायरी काय आहे, या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज याची तोंड ओळख करून घेतलेली आहे.